काहीतरी सगळीकडे जाऊन सांगणार आहे बाबा जरा गाडी खराब उभी केली उभी घेऊन गेला काय कोण पडत आहे तिथे. म्हणजे हे जे लहान सहान गोष्टी आहे आणि पब्लिक ड्रिंकिंग काय लहान गोष्टी नाही मी मान्य करतो. पब्लिक ड्रिंकिंग आणि आपले पब्लिक गार्डन मध्ये पब्लिक स्पेस मध्ये बसलेले जे गरगुटले आहे भरपूर त्रास आहे लोकांना, महिलांना सुद्धा त्रास आहे. तर याच्यासाठी स्पष्ट इन्स्ट्रक्शन दिलेली आहे. ड्रग्स विरोधी मोहिमेचा एक मोठा एक्झाम्पल जे सक्सेस स्टोरी आपल्याकडे झोन 10 मध्ये सुद्धा घडलेली, परंतु मी मान्य करतोय की याच्यामध्ये आणखी भरपूर आम्हाला करायची गरज आहे. तुम्ही सहयोग द्या, इन्फॉर्मेशन द्या. मी हे काय सुद्धा गॅरंटी घेत नाही की तुम्ही 100 इन्फॉर्मेशन आम्हाला मिळेल ती सगळी 100 इन्फॉर्मेशन काम होणार, परंतु सुरुवात तर करायची आहे ना. ते सध्या आपण करतोय दोन पाऊल पुढे जाऊन आपल्याला करायचे आहे. मी तुम्हाला गॅरंटी देतो तुम्ही इन्फॉर्मेशन देत चला आणि असे प्रकारचे लोक आहेत त्यांच्यावर लीगल ऍक्शन घेणे आणि जास्त मुजवपणा झाला तर झोडपून काढणार ही आमची जबाबदारी आम्ही करणार आहे. साहेबांनी खूप स्ट्रॉंग शब्द वापरले होते, मूर्खपणा आहे आणि घृणास्पद आहे. जे लोक बसून दारू पितात त्यांच्यासाठी ते उपयुक्त शब्द आहे. त्याच्याशिवाय इलिगल तुमचे आता सांगायची गोष्ट नाही, परंतु भरपूर वेळेस जे द्वितीय बंदी लोक सुद्धा उभे असतात आपले सिग्नल वगैरेवर, काही लोकांना त्रास असतात जोर जबरदस्ती तसा प्रकार होता कामा नये, कारण हे लहान सहान गोष्टी आहे. परंतु जे कॉमन नागरिक आहे त्यांना भरपूर त्रास आहे. आपली प्रायोरिटी नंबर एक आहे. मी परत रिपीट करतो, तुम्ही इन्फॉर्मेशन देत चला, त्याच्यामध्ये आपण काम करणार आहे. त्याशिवाय फक्त दोन मला आणखी मुद्दे सांगायचे आहे, कारण भाऊ आहे बहीण आहे. एक तर जे ड्रग्सचा मुद्दा आहे हा, कारण आम्ही जे काही लीगल कारवाई आहे फुल फोर्सने करतोय, परंतु शेवटी समाजामध्ये काय घडतोय त्याची पहिली भान जे घरामध्ये बसलेले लोक आहेत, आईना माहिती पडतोय, वडिलांना माहिती पडतोय, त्यावेळेस कृपया करून अशी गोष्टी तुम्ही नको नका. तुम्ही पोलिसापर्यंत आणा ती गोष्टी. आम्ही सुद्धा तुमचे मोठे भाव म्हणून जर मुलगा पडलेला आहे मुलगी पडलेली आहे अशी काय व्यसन मध्ये आम्ही तुमची मदत करणार आहे. कोण पेडलर्स आहे तिथे, कोण लोक ड्रग्स सप्लाय करतात, ते लहान लेवलचे सुद्धा असू शकतात, परंतु अशी इन्फॉर्मेशन आली पाहिजे. कारण ही एक अशी प्रॉब्लेम आहे जी आपल्या समाजामध्ये दिमक सारखी लागलेली आहे आणि माननीय एलएनओ सरांनी स्पष्ट इन्स्ट्रक्शन दिलेले आहे की आपली प्रायोरिटी नंबर एक आहे ड्रग्स आणि ड्रग्सवर ॲक्शन. याच्यामध्ये जे गरगुल्ले आहे त्यांची इन्फॉर्मेशन सुद्धा देणे, कोण कुठे बसतायत, कोणाला कोणाचा त्रास आहे, तुम्ही लोकल पोलीस स्टेशनला इन्फॉर्मेशन देत चला. आणि दुसरा मुद्दा शेवटचा मुद्दा माझा आहे सोशल मीडिया. कारण हे आता जे हे खूप मोठी सुविधा आहे म्हणून खूप मोठी प्रॉब्लेम सुद्धा आहे. आता तुम्ही वाचत असेल भरपूर वृत्तपत्रामध्ये सोशल मीडियावर जाऊन कमेंट केला, त्याच्यामुळे टेन्शन निर्माण झाली, दंगल झाली, मारामारी झाली. आता तो एका घरावर कमेंट असू शकतात, मुलीवर कमेंट असू शकतात, कुठेही हे कमेंट लोकांनी केला तर आपले जे लोक आहे, कारण घरामध्ये तुम्ही सुद्धा पालक आहे, ही शिक्षा आपले जे लहान मुलं आहेत त्यांना देण्याची गरज आहे की बाबा हे जे पॉवरफुल मीडियम तुमच्याकडे आलेलं आहे तसा कसा यूज करायचा आहे, तुम्ही काय करू शकतो तुम्ही काय करू शकत नाही, कसले कमेंट तुम्ही करू शकतो कसले कमेंट तुम्ही करू शकत नाही, त्याचे काय लीगल इम्प्लिकेशन होईल. कारण घरामध्ये कारण स्कूलमध्ये भरपूर मॉड्यूल वगैरे सुरू झालेले आहे, परंतु हे डेंजरस आहे आणि याचा प्रॉपर उपयोग आहे हे फक्त पोलिसांशिवाय करू शकत नाही. आपण लीगल ऍक्शन झाल्यानंतर घेऊ शकता, परंतु घरामध्ये आपल्या मुलांना सांगणं हे पालक म्हणून हे तुमची जबाबदारी आहे. मी आशा बाळगतोय की तुम्ही सगळे आपले घरामध्ये जाऊन तुमचे मुलं सोशल मीडियावर काय करताय आणि ते काय कमेंट करतायत हे बघणार आहे आणि त्यांना उपयुक्त ही शिक्षा देणार आहे की आपल्याला याच्यामध्ये कसा पुढे जायचा. एका परत तुम्ही सगळे इतकी मोठी संख्यामध्ये आले, मी तुमचा धन्यवाद देतोय. तसाच ट्रेन मुंबई पोलिसावर तुम्ही राहू द्या. इतका प्रतिसाद तुम्ही दिलेला आहे त्याचे 10 पटपेक्षा जास्त प्रतिसाद आम्ही तुम्हाला देणार आहे, कारण तुम्ही आमचे कॉन्स्टिट्युएंसी आहे, आमचे कस्टमर्स आहे, आमचे पालक सुद्धा तुम्हीच आहे. थँक्यू व्हेरी मच. जय हिंद.